नमस्कार फ्रेंड्स, रश्मी सटम्स रेसिपीज मध्ये मी रश्मी आपलं खूप खूप मनापासून स्वागत करते। आजची आपली रेसिपी आहे शिराळ्याच्या सालींची कुरकुरीत भजी। फ्रेंड्स, आज आपण बनवतोय शिराळ्याच्या सालींची भजी। शिराळ्याला दोडकं असंही म्हणतात, तर आपण दोडक्याच्या सालीची भजी तयार करतोय। ह्या दोडक्याच्या साली मी काढून घेतल्या, दोडक्याची भाजी बनवली होती तर त्याच्या साली मी अशा काढून घेतलेल्या आहेत। फ्रेंड्स, या सालीची चटणी पण खूप छान होते हं, आणि त्या चटण्या पण अशा दोन तीन प्रकारे मस्त बनवता येतात। तर इथे मी दोडक्याच्या साली घेतल्या आहेत आणि त्या थोड्याशा अशा कट करून घेतलेल्या आहेत, खूप बारीक अशा नाहीत, पण कांदा कसा पातळ लांब लांब चिरून घेतो तर त्याच आकाराच्या ह्या दोडक्याच्या साली थोड्या कट करून घेतल्या। तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं आलं घालायचं, एक इंच किसलेलं आलं घाला आणि बारीक चिरलेला कांदा। एक मोठा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे। आता यामध्ये आपण मसाले घालूया, हळद, धणा पावडर। तुम्ही अख्खे धणे थोडे क्रश करून पण घालू शकता, लाल मिरची पावडर। आता तुम्हाला जसं कमी अधिक तिखट हवं असेल तसं तुम्ही घालू शकता। इथे मी एक टीस्पून इतकी लाल मिरची पावडर वापरलेली आहे। आणि आता थोडासा घालूया गरम मसाला, अगदी थोडा, म्हणजे पाव टीस्पून पण घेतलेला नाही, अगदी कमी, थोडासा चवीसाठी घेतलेला आहे। आता यामध्ये घालायचं आहे थोडं चण्याचं पीठ, म्हणजे बेसन। इथे मी 3 टीस्पून घेतलेलं आहे बेसन आणि हे घातलेले कॉर्नफ्लोअर मक्याचं पीठ। हे मी 4 टीस्पून घातलेलं आहे। आणि आता घालूया चवीसाठी मीठ। हे मीठ घातलेलं आहे चवीपुरतं। आणि आता सगळ्यात महत्त्वाची कोथिंबीर, ही घातली कोथिंबीर। आपण आता हे सगळं छान मिक्स करून घेऊया। आता घालावं लागेल थोडस पाणी। जसं मी म्हणाले मिक्स करून घ्यायचंय, लागलं तर आपल्याला अजून थोडा कॉर्नफ्लोअर घालून घ्यायचंय। हे छान बाइंड व्हायला पाहिजे, आपल्याला भजीत कढईमध्ये छान घालता आली पाहिजे। परत मी 2 टीस्पून इतकं कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे। बघू शकता अजून ते थोडस सैलसर वाटतंय, तर अजून घालूया। एकाच वेळी भरपूर कॉर्नफ्लोअर घालायचं नाहीये। आता व्यवस्थित आहे, ह्याची आपण फटाफट भजी तळून घ्यायची आहे। एका बाजूला मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे, तर त्यात हे असं थोडे थोडे असे घालून तळायचे। तेल गरम झालेलं आहे तर आपण आता याच्यामध्ये भजी तळून घेऊया। गॅस आता मध्यम आचेपेक्षा पण कमी ठेवायचा आणि गोळे गोळे न टाकता अशी कांद्याची भजी कशी टाकतो त्या पद्धतीने आपल्याला ही भजी तयार करून घ्यायची। छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायची। आता पलटून घेऊया,
व्यवस्थित आतपर्यंत छान ती फ्राई झाली पाहिजे, म्हणजे छान कुरकुरीत होता। बघू शकता मस्त तयार झाली आहेत भाजी, अगदी खरपूस तळून घेतलेत मी। हाय फ्लेमवर बिलकुल करायचं नाही आहे, फ्लेम मध्यम आणि स्लोच्या मध्ये, मध्यम आणि अगदी सीम गॅसच्या मध्ये ठेवायची आहे, म्हणजे भजी आतपर्यंत छान तळली जातात आणि अशी खरपूस कुरकुरीत तयार होतात। बघूनच तुमच्या लक्षात येईल, दाखवते तुम्हाला जवळून की भजी किती कुरकुरीत झाली असतील। बघू शकता अशाच प्रकारे सगळी भजी आपल्याला तळून घ्यायची आहे। फ्रेंड्स, शिरळ्याच्या सालीची म्हणजेच दोडक्याच्या सालीची कुरकुरीत भजी तयार आहे, खूप छान बनतात, तुम्हाला दाखवते मी। मस्त क्रिस्पी कुरकुरीत झालेली आहे, तिखट झालेले छान, त्यात आपण आलं घातलंय, धणा पावडर घातलेली आहे, त्याची पण टेस्ट आहे, आणि साल जी आहे ती मस्त कुरकुरीत लागते। अप्रतिम भाजी म्हणतात, नक्की बनवून बघायची आहे। शिराळ्याच्या सालींची भजी ही माझी रेसिपी आपल्याला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा। जे माझ्या चॅनलवर नवीन आहेत, पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत आहेत, प्लीज माझे चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा। बाजूला बेल आयकॉनचं चित्र दिसेल, घंटीचं चित्र दिसेल, ते प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या माझ्या रेसिपीज तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील। धन्यवाद।